रेनीन, गुड मॉर्निंग रेनीन. गुड मॉर्निंग रेनीन. आज ना तो थोडासा रडला आहे. ओके तर जस्ट आता शांत आहे, पण जस्ट थोडंसं हे करून. ओके, नो प्रॉब्लेम. काय टेन्शन ठेवू नका तुम्ही. नाही नाही, नो टेन्शन ॲट ऑल. ते तुमच्याकडे आहे, तो आय वी नो ही सेफ. ओके ओके ओके, थँक्यू थँक्यू. थँक्यू. त्याचं घ्यायचं आहे का काय? हां, त्याचं टेम्परेचर फक्त लिहायचं आहे. बाय, हॅव अ नाईस डे.